सद्गुरु वही माऊली मातोश्री माईयांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सच्छोते हो. आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. जाणीव या अंगाने आपण आतापर्यंत चिंतन करीत आलो आहोत. प्रत्येक व्यक्ती सर्व जिवंत प्राणी मात्र असं जेव्हा म्हणतो तर प्रत्येक प्राणी मात्र जिवंत आहे. ते म्हणजे जाणीवेचं कार्य. जाणीव जाणणारी ही शक्ती मानवी देहाच्या अपेक्षेत मनुष्य देह आहेत. जिवंत देह जे जिवंत देह आहे तिथे ते जाणीवेचं कार्य जाणीव जिथे आहे म्हणून जिवंतपण. म्हणून प्रत्येक व्यक्ती असं जेव्हा आपण म्हणतो की प्रत्येक व्यक्ती म्हणजे एक जाणीव असते आणि त्या जाणीवेचं कार्य त्या देहाच्या द्वारे चाललं. देह म्हणजे इन्स्ट्रुमेंट असतं. देह म्हणजे यंत्र म्हणतो आपण. आणि हे यंत्र चालवणारी जाणीव. सर्व अंगाने आपण एक एक लक्षात घ्यायचं आलं पाहिजे की जाणीव असं जे आपण म्हणतो ही जाणीव म्हणजे अलौकिक आहे. ही जाणीव म्हणजे अनंत स्वरूपाचं पूर्ण आहे. म्हणजे अनंत स्वरूप जाणण्याच्या प्रक्रियेत प्रत्येक ठिकाणी ही जाणीव जी जाणत असते ती स्वतःला जाणण्याचा प्रयत्न करतो. त्या जाणीवेळेस सर्व रूप म्हणजे दृश्य आहेत आणि एका देहातून ती सर्व दृश्यांना पाहते. त्या ती दृष्ट आहे म्हणून प्रत्येक देहामध्ये ती जाणीव दृष्ट आहे. आणि जेव्हा ती इतर देहांना पाहते ते सर्व देह म्हणजे दृश्य. म्हणजे अनंत स्वरूप असलेली जाणीव. अनंत स्वरूप जाणीव म्हणजे इथे आहेपणाने परमेश्वरी शक्ती म्हणतो आपण. म्हणजे सगुण निराकार रूप म्हणतो आपण. ते सगुण निराकार रूपच अनंत जाणीव रूपाने स्वतःला जाणते. अर्थ लक्षात घ्यायचं की हे नेमकं काय आहे. सगळेजण जाणतात. प्रत्येक देहातून जाणीव जाणते. एका देहातून जाणताना ती इतर देहांना जाणते. प्रत्येक देहातून असलेली जाणीव इतर रूपांना जाणते की इतर देहांना जाणत. म्हणून सगळ्या प्रत्येक देहातून ती जाणीव जाणतच असते. त्यामुळे आपण म्हणतो की समोरच्या व्यक्ती आपल्या दृष्टीने आपण म्हणतो मी समोर पाहतो. पण अनंत स्वरूपाच्या अपेक्षेत ही जाणीव स्वतःला जाणते. कळलं काय म्हणतो. ही जाणीव जी आहे म्हणजे मी जाणतो असं जेव्हा आपण म्हणतो तर देहाच्या अपेक्षेत मी जाणतो. मग मी हे रूप पाहतो ते रूप पाहतो ते रूप पाहतो असं सगळं म्हणतो. पण जर ह्या जाणीवीच्या मुळाकडे गेला तर म्हणजे जिथून ही जाणीव सुरली तिथे तिच्याकडे ही अनंत जाणीव रूप प्रकट झाली. ही जी अनंत जाणीव रूप जी प्रकट झाली प्रत्येक जाणीव रूपाच्या ठिकाणी जे जाणणं आहे ते त्या अनंत स्वरूपाला झालं. आणि त्या अनंत स्वरूप जाणीव आपण काय म्हणतो जाणीव इन्स्ट्रुमेंट देह. ह्या जाणीव ज्या प्रत्येक देहातून ते पण कोणाचं इन्स्ट्रुमेंट आहे अनंत स्वरूप. आता हे जर कळलं तर ही एकच आहे हा भाव असतो. म्हणजे आहे ते सर्वत्र एकच आहे स्वरूपाच्या अपेक्षा. मग वेगळं काहीच नाही. आपण आहोत असं आपल्याला वाटतं. म्हणजे ज्या वेळेला हे जे ज्ञान आहे आपण म्हणतो याला आत्मज्ञान आपण म्हणतो ते फक्त जाणीवेने जाणणं म्हणजे आत्मज्ञान नव्हतं. ह्या हे जाणीवेचं जाणणं कोणाचं आहे हे कळणं म्हणजे आत्मज्ञान. हे मुळात असलेली अनंत स्वरूप जाणीव सर्व रूपांच्या अंगाने ती स्वतःला जाणते. म्हणजे ती इतर स्वतःशी दुसरं कोणाला जाणते. सर्व रूप म्हणजे ती म्हणजे सगळी विश्वरूप जी आपण म्हणतो पशु पक्षी प्राणी मात्र वनस्पती ही वेगळी वेगळी जी रूप आहेत ती रूप ज्यावेळेला आपण म्हणतो ही रूप कोणाची आहेत अनंत स्वरूप जाणीव. म्हणजे मी असं जे आपण म्हणतो तर मी कोण आहे
अनंत सुख जाणीव, म्हणजे त्याला स्वामी म्हणतात. आणि हा स्वामी स्वतःलाच भिन्न रूपातून अनुभवत असतो. आपण 10-12 आरसे बाजूबाजूला लावले किंवा एखादा आरसे महाल आहे, काचेचा आरशाचा महाल होतो, आणि आरशाच्या महालामध्ये जर आपण मध्यवर उभे राहिलं तर काय होतं, सगळीकडे निरनिराळी प्रतिबिंब दिसतात. आता ही निरनिराळी प्रतिबिंब दिसतात ते कोणाची असतात? आपलीच असतात, म्हणजे आपणच आहोत असं जे वाटतं ना, तसं आपल्याला जेव्हा हे सर्व आपणच आहोत असं जर लक्षात आलं तर त्याला म्हणतात ज्ञान. म्हणजे पाहावे आपणाशी आपण असं जे आपण म्हणतो ना, तर आता आपण उघड्या डोळ्याने पाहतो, उघड्या डोळ्याने पाहतो म्हणजे आपण पाहतो, तर आपण फक्त देहाच्या अपेक्षेत पाहतो. म्हणजे मी हा देह पाहिला, हा देह पाहिला, त्याला ओळखतो, त्याला ओळखतो, सगळं चाललं. पण खरं काय, खरं म्हणजे तो हा जो स्वामी अनंत स्वरूप जाणीव, ती ह्या जाणीवेच्या द्वारे रूपाला जी स्वतः प्रक्षेपित झालेली आहे, त्या सर्व रूपांना ती पाहते, म्हणजे स्वतःलाच पाहते. आपण इतरांशी बोलतो तर आपल्या देहाच्या मी यांच्याशी बोलतो, त्यांच्याशी बोलतो, पण त्या आनंद स्वरूप जाण्याच्या अपेक्षेत काय, ती स्वतःशी स्वतःला बोलतो. सगळ्याला कसं अर्थ सांगतो की अनंत स्वरूप जी जाणीव आहे ती जाणीव विविध रूपाने ती स्वतःलाच जाणते, स्वतःशीच बोलते, स्वतःलाच ऐकते. म्हणजे तुम्ही जर एका गप्पी बसाय एका रूम मध्ये आणि स्वतः मोठमोठा ओरडत आणि तिथे निन्या स्पीकर लावलं तर काय होईल, निन्या स्पीकर मधून आवाज येईल. पण निन्या स्पीकर मधून आवाज आला तुम्हाला वाटेल कोण वेगळा बोलतं का, नाही मीच गप्पी बोलतोय ना. निन्या स्पीकर आहे तर निन्याचं टीव्ही लावलंय तर निन्या टीव्ही मध्ये आपण म्हणजे एकच दूर दिसतं. पण इथे मात्र ह्या जाणीवेची अलौकिक आहे, म्हणजे हा जो स्वामी आहे हा स्वामी स्वतः आहे आणि स्वतः जाणतो हे ज्ञान. तो जो भाव असतो त्याला म्हणतात अनंत स्वरूप मी. तो भाव म्हणजे अनंत मी, ह्या भावातून जर आपण पाहायला लागलो तर मी कोण आहे, मी एकच आहे, सर्वत्र मी आहे. अहम सर्वत्र प्रभव, मी सर्वत्र प्रगट आहे, माझ्याशिवाय दुसरं कोणी वेगळं नाहीच आहे, सगळं दिसतं मीच. समजा एखाद्या नटाने अनेक भूमिका केल्या, आता अमिताभ बच्चन सरकार किती भूमिका केल्या ना, आणि प्रत्येक भूमिकेत रूप वेगळे आहे, रंग वेगळे आहेत, काही काही त्याचे चेहरे वेगळे आहेत, सगळे बघायला गेलं. आणि त्याच्यासमोर ते सगळे पिक्चर लागले तो काय म्हणणार, मीच आहे. पण त्याला माहिती, आपल्याला माहिती नाही. आपण म्हणतो हा कोणतरी वेगळा आहे, तो कोणतरी वेगळा आहे, तो कोणतरी वेगळा आहे. त्याचं मेकअप बिकअप आपल्याला ओळखता नाही आलं तर आपण त्याला वेगळं जण पाहतो. पण तो स्वतः नट त्याला काय माहिती आहे, त्याला माहिती मीच आहे सर्व. ही पण ऍक्टिंग मीच केली, ही पण ऍक्टिंग मीच केली. मग आपण आपल्याकडे पाहताना कसं पाहायचं, हे सगळं मीच आहे. माझ्या विस्तारलेपणाचे निनावे जगत नव्हे आगवे, ती दूध मुराले स्वभावे तैसे दही. म्हणजे ते माझ्या विस्तारलेपणाचे निना, म्हणजे मी जो विस्तारलोय, म्हणजे तो अनंत स्वरूप मी ह्या सर्व विश्वरूपाने विस्तारलेला आहे. मी हे ज्ञान, नुसतं जाणीव म्हणजे मी फक्त नाही, त्याच्या मागे जर गेला तुम्ही तर खरं काय, ती एकच अनंत स्वरूप असलेली जाणीव अनंत जाणीव रूपाने स्फुरते. आणि अनंत रूपाने स्फुरते तेव्हा त्याच्या ठिकाणी काय असतं की मी एकच आहे, वेगळं नाहीये, मीच आहे. असं ज्या ज्ञानाच्या मार्गाला अर्थ की दूध मुराले स्वभावे तरी दही. दूध आणि दही मध्ये फरक किती आहे, दुधातून दही बनतं असं म्हटलं तर दह्याचे गुण निराळे आणि दुधाचे गुण निराळे. आयुर्वेदामध्ये दूध सकाळी प्यायचं, रात्री दही खाल्लं तर उलट होईल. सकाळी दही खायचं, रात्री दूध प्यायचं, गुण आहेत त्याचे. दह्याचं दही खायचं असेल तर सकाळचं खायचं, रात्री खाल्लं तुम्हाला सर्दी खोकला होऊ शकतो एखाद्याला. रात्री दूध प्यायचं असतं, कारण म्हणजे रात्रीच्या वेळेला आंबट प्रकृती तयार होते, म्हणून त्यावेळेला दूध प्यायचं. हे आयुर्वेदामध्ये जे सांगितलं म्हणजे गुण येतात, दह्याचे गुण वेगळे आणि दुधाचे गुण वेगळे. पण दुधापासूनच दही बनतं.
मग जर ज्याला माहित नसेल की दूध आणि दही एकच म्हणतो काय काही वेगळं ते वेगळं, कारण दही जर थोडंसं आंबट लागेल तो वेगळं लागेल. दूध मुळाले स्वभावे तरी ते दही, की बीज जे झाले तरू, म्हणजे एक एवढीशी बी आहे आणि एक मोठं झाड आहे, तर कोणी सांगितलं की बा एकाच बीपासून हे मोठं झाड झालं, तर लहान मुलाला कोणी सांगितलं झाड कसं आहे, आंब्याचं झाड पण त्याला सांगितलं की एका पोळीपासून आंब्याचं झाड झालं. म्हणजे एक पोळी आहे ना, या पोळीतून आंबा झाला, लहान मुलाला खरं वाटेल का? कारण त्यांनी बघितलेलं नसतं ना. पण ती आहे तसं आपल्याला खरं वाटत नाही. एकाच स्वरूपाचं एवढं रूप कशी जाणार? लहान मुलासारखं आपली अवस्था आहे. आपल्याला ते कळत नाही की सांगितलं तरी हो म्हणतो आणि करत तुझा आणि माझा करत भांडत असतो. इथे बीज झाले तरू अथवा भांगाराचे अलंकार. भांगार म्हणजे सोनं, तर भांगारात म्हणजे सोन्याचे अलंकार. म्हणजे अलंकार वेगवेगळे दिसले तरी सगळे कर्माचे आहेत सोन्याचे. म्हणजे सगळी रूप वेगळी वेगळी दिसले तरी आहेत कोणाची? एकाच जाण्याची, एकात्म भाव. गुण वेगळे आहेत, चालणं बोलणं वेगळं आहे. म्हणजे प्रत्येक रूप पाहिलं तर काय आकार वेगळा, रंग वेगळं, रूप वेगळं, सगळं वेगळं. सगळी रूप कोणाची आहेत? त्या एकाच स्वरूपाचे. हे विश्वामध्ये विविध रंग आहेत, ते सगळे रंग आपण म्हणतो सगळे सप्तरंग आहेत किंवा आता अनेक रंग आहेत, सगळे मिक्स करून अनेक रंगाचे छटा निर्माण, ते कोणाचे आहेत? एकाच्याच. म्हणून काळे लोक, गोरे लोक असं सगळं आपण म्हणतो की नाही. पण खरं बघायला गेलं तर ती कोणाची आहेत? एकाच स्वरूपाची. म्हणजे एकाच जाणीव स्वरूप आपण त्या शब्द वापरू शकतो. एकाच जाणीव स्वरूपाची सगळी जाणीव रूप आहेत. हा बोध जर आपल्या ठिकाणी व्यवस्थित प्रगट झाला, बोध प्रगट होणं महत्वाचं आहे. की म्हणजे खरं ज्ञान जे म्हणतो ना, पाहावे आपणाशी आपण या नाव ज्ञान. ते पाहावे आपणाशी आपण म्हणण्यासाठी आपण कोण हे कळलं पाहिजे. आपण देहाच्या अपेक्षेतच फक्त पाहायला लागलो तर तेवढ्या कुठे राहतो. म्हणजे आता एखाद्या वेळेला तू जाणीव असेल देह आहे, आम्ही जाणे, आम्ही जाणे म्हटलं ती पण जाणे, ती पण जाणे, मग तो वेगळा मी वेगळा मी वेगळा असं वेगळेपर्यंत पाहिलं तर ते अपुरं ज्ञान ठरतं. खरं ज्ञान काय? की जी अनंत स्वरूप जाणीव ती प्रत्येक देहातून प्रगट आहे, विविध रूपाने प्रगट आहे, विविध रंगाने प्रगट आहे, विविध स्वभावाने प्रगट आहे, विविध गुणांनी प्रगट आहे. किती गुण? अनंत गुण आहेत, अनंत रूप आहेत, अनंत रंग आहेत. म्हणजे हे सगळं जे पाहतो आपण ते सगळं विश्व हा एकाचाच विस्तार आहे. म्हणून बीज जे झाले करू अथवा भांगाराच्या लंगारू कैसामध्ये एकाचा विस्तार ते हे जग. संतांना काय सांगायचं लक्षात की ते मी म्हटल्यानंतर कोण आहे? मी म्हटल्यानंतर ती अनंत स्वरूप जाणीव आहे. ती जे अनंत स्वरूप जाणीव मी हा बोध तिथे झाला पाहिजे खरा. त्याला म्हणतात खरं, खऱ्या अंगाने ओळख, खरी ओळख. ती खरी ओळख आता ही सांगितली म्हणून पटकन होते का नाही? थोड्या वेळ आपल्याला कळतं, हा बरोबर आहे बरोबर. पण थोड्या वेळाने माझं तुझं चालू होतं ना आपलं. ते माझं तुझं चालू होतं कारण तो अंतर्मात मुरलेला बोध आहे. पण तिथे आपल्याला तो बोध बाजूला सारून हा अनंत स्वरूप मी हा बोध आपल्याला झाला पाहिजे. ज्यावेळेला हा अनंत स्वरूप मी बोध असेल तर सर्व मीच आहे म्हणतो, म्हणजे सर्व माझेच आहेत म्हणतो. तुम्हाला सर्व माझा एकाचा विस्तार. नुसतं विस्तार म्हणून पहा आनंद होईल. कोणते रूप तुम्हाला हा माझी भांडतोय पण माझंच रूप बघा, हो भांडणार तुझंच रूप. हा तुला शिव्या घालतो तो पण तुझंच रूप, तू तुला शिव्या घालतो, तू तुझं गुण घालतो. इथे कसं होईल? मीच माझ्या दाताने ओठ चावलं तर का होईल? ओठानाही शिव्या देणार नाही, दाताला मीच आहे. मग कोणी काय बोललं तरी शेवटी काय विचारायला म्हणजे मीच आहे, कशाला हे करा. म्हणजे इथे कोणताही विकार निर्माण होणार नाही. तिथे सर्वत्र मीच आहे हा जेव्हा भाव येतो ना त्यावेळेला भेद उरत नाही. म्हणून त्याला म्हणतात अद्वैत.
अद्वैत भक्ती जी म्हणतात तिथे सर्व रूप मीच आहे. म्हणजे आता एखादा मराठी बोलणार म्हणून आपला असं आपल्याला वाटतं, पण आता जर तमिळ बोलतो तरी तो मीच, संस्कृत बोलत असेल तरी मीच, कोणी दुसऱ्या भाषेतले सगळे मीचा विस्तार आहे. म्हणजे त्या जाणीव स्वरूपाचा विस्तार आहे. ही दृष्टी आली पाहिजे आपल्याला. अभ्यास करता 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 एकात्म भाव जो म्हणतात ना, तो हा येतो की तिथे मीच म्हटल्यानंतर मी माझा द्वेष कसा करणार, की मीच माझ्या रागवणार कसं, की मीच मला वाईट कसं बोलणार, मीच माझ्या भांडणार कसं. हा जो प्रकार जेव्हा लक्षात येतो त्यावेळेला संत शांत होतात. म्हणून तिथे शांती निर्माण होते. खरं म्हणजे जर हा बोध पक्का मुरला तर कोणी कसा वागला तरी कोण आहे, मीच आहे. मीच आहे म्हटल्यानंतर कोणावरती चिडायचं, कोणावरती रागवायचं असं येतं ना. कोणाचा द्वेष करणार, कोणाचा मत पाहत नाही. जे आहे ते आहे, शांतपणे पाहत राहा. आणि आता पाहणं होतं तेव्हा जास्त तो साक्षी साक्षी असं पण म्हणतो ना, की सतत त्या भावातून पाहत आलं पाहिजे आणि आनंदात राहत आलं. आता त्या भावातून पाहायचं आणि आनंद, म्हणजे कोण काय बोललं ते लावून घ्यायचं नाही. कोण कसाही वागेल, कोणी कसाही बोलेल, इतर काय बोललं म्हणजे तुला माहिती तू कोण, इतर कशी जरी वागले, किती वागले, हे वागले तर आपण आपल्याला लावून घेतो, तिथे रागवतो, चिडतो, बोलतो, काही होतं ना. मग इथे ह्या पद्धतीने आपल्याला पाहतात. म्हणजे जाणीव म्हणत म्हणत आपण कुठपर्यंत पोहोचू शकतो, ते अनंत स्वरूप, म्हणजे ते ज्याला आपण परमेश्वरी शक्ती म्हणतो, ती शक्ती नाहीये, अनंत स्वरूप. जाणीव म्हणजे त्याला आपण जे सगुण निराकार स्वरूप म्हणतो, ती सगुण निराकार स्वरूपच या देहातून प्रगट. प्रत्येक देहातून ते सगुण निराकार स्वरूपच प्रगट. म्हणजे हे एकच सगुण निराकार आणि त्याचे हे सगळे अवयव. लक्षात घ्या, मी जो आहे तो मी ते हे सर्व अवयव आहेत. म्हणजे कसं आहे की डोळे, कान, नाक हे निनाळे अवयव आहेत आपले, आणि ते सगळे उपयुक्त आहेत. तर तशी ही सगळी रूप ही एकाचे अवयव आहेत. एका तो त्याला आपण खरं म्हणजे त्याला म्हणतात पुरुष शब्द. पुरुष आणि प्रकृती शब्द वापरतात. पुरुष म्हणजे स्वरूप आणि प्रकृती म्हणजे रूप. पुरुष प्रकृती हा शब्द नेहमी वापरतो. परमार्थामध्ये तो एक असतो की मूळ पुरुष म्हणा तर पुरुष म्हणा, त्या मूळ पुरुष किंवा मूळ स्वरूप त्याला पुरुष शब्द वापरतात. आणि प्रकृती म्हणजे विविध रूपांनी प्रकट झालेली ती प्रकृती. आणि ही जी सगळी प्रकृती आहे ही प्रकृती म्हणजेच मी आहे. म्हणून सर्वांकडे पाहताना ही स्वरूप शक्तीच्या भावात जर पाहायला लागला, की जाणीव स्वरूपाच्या भावात पाहायला लागला, तर ते सगळं मीच आहे. माझ्याशिवाय दुसऱ्या जगात काही वेगळं नाही. वेगळं नाही म्हटलं की तिथे अद्वैत म्हणजे दुसरं वेगळं काहीच नाही, एकच आहे. हा जो एकत्वाचा भाव आहे तो सतत आपल्याकडे यायला लागला, तर त्या भावातून पाहायला लागलो आपण, तर त्या पाहण्यामध्ये सतत आनंद असतो, शांती असते, समाधान असतं, पूर्णत्व असतं. देहाच्या अपेक्षेत सतत आपल्याला अपूर्णत्व जाणतं. काहीतरी कमी आहे असं वाटतं ना प्रत्येक वेळेला. हे हवं, ते हवं, ते हवं का वाटतं? देहाच्या अपेक्षेत ही जाणीवेला सतत अपूर्णत्वाची जाण असते की नाही आपल्याकडे एखादी कमी आहे. मग ती कमीपणाला तुम्ही सर्वसाधारण माणसाच्या ठिकाणी कमीपणा म्हणजे काय, हवेपणा वाटतो ना, की हे हवं, हे हवं, हे हवं. तरी काय मनाला समाधान होत नाही, तरी त्याला वाटतं कमी. म्हणून खरं कमी काय असतं, आपण पूर्ण जे आहोत ह्या पूर्णत्वाचा अभाव असतो म्हणून आपल्याकडे काहीतरी कमी आहे असं वाटतं. पण ज्यावेळेला पूर्णत्व अनुभवाला आलं की सर्व अंगाने तिथे शांती असते, तृप्ती असते, वैराग्य असतं, सर्वात राहणं असतं आणि राहून सुद्धा अलिप्त. म्हणजे तो काय बोलतो, हा काय बोलतो, तो काय करतो याच्या भागीत पडत. मग मी नाही म्हणून नाक कचू नका म्हणतो ना, त्यात अलिप्त राहायचं, जास्त आतमध्ये नाही राहायचं. पण हा काय करतो, तो काय करतो, आणि असं काय केलं, त्याने तसं काय केलं, असं जे तुम्ही म्हणता ना, त्यावेळेला आपण आपला
जो मुळात मी म्हणून जो स्वभाव आहे तोच विसरलेला असतो आणि त्यामुळे नको नको त्या गोष्टी आपण गुंतत जातो. सगळं जे आहे तिथे स्थिर राहता येतं, शांत राहता येतं, आनंदाने राहता येतं आणि सर्वांना उपयुक्त होऊन राहता येतं. सर्वात महत्वाचं आपण सर्वांना उपयुक्त झालं पाहिजे आणि आपण जसे उपयुक्त झालं पाहिजे ती सर्व ज्यांना आपण उपयुक्त होतो. लक्षात घ्या, आपण इतरांना ज्या मदत करतो त्या ज्यांना मदत करतो त्याचे आपले उपकार आहे. काय म्हटलं लक्षात आलं नाही? तुम्ही एखाद्याला गरज आहे आणि त्या गरज ऐकलं तडतोय ऐकलं वाढतं तुम्ही त्यात धरलं, तुम्हाला वाटतं केवढा मी उपकार केलेला. त्याने तो ज्या उपकार केला तुम्ही उपकृत राहण्यासाठी. आलं लक्षात काय म्हणतो? म्हणून मदत करणारा मोठा असतो आणि मदत घेणारा छोटाच नाही. दोन्ही सारखे हे सेकंड मध्ये एखादा विस्तारच आहे. मीच मला मदत करतो खरं. आपण ज्याला एखाद्याला मदत करतो कोणाला कोण मदत ती स्वरूप शक्ती आहे की जो त्याला आपण स्वामी म्हणून आहोत. अनंत स्वरूप मी म्हणजे स्वामी. आणि ही जी स्वामी आहे हा स्वामी स्वतःलाच मदत करतो. एखादा म्हणजे माझा एक हात दुखतोय तर दुसऱ्या हाताने हात चेपला तर कोणत्या हाताने कोणाला उपकार केले? समजा तुमच्या पायाला कधी लागलं, पायाला लागलं तर तुम्ही काय करता? हात नेता, औषध लावता, सगळं करता पाय. मग ते तुम्ही तुमच्यावर उपकार केले? आपण आपले उपकार नाही केले, पण आपल्याला उपयुक्त होण्यासाठी हे बाकीचे अवयव उपयोगी पडले. म्हणून कोणाच्याला पुन्हा तरी आपण उपकृत व्हायला हवं, आपला कोणाला तरी उपयोग व्हायला हवा, तेव्हा जीवनामधला रंग आला. मग ते आता उपयोगाला काय तर कोणी शोधत बसू नका पण असं उपयोगी पडायचं. कोण पडतोय कुठे बघूया चला की धक्का मारायचा आणि पडायचं असं नाहीये. तुम्हाला जीवन जगताना फक्त गोष्ट सांगायला लक्षात आहे. एक बोट चालली होती, मोठी समुद्र बोट चालली होती. ते एक मुलगी अशी वागता समजून पडली. आता समुद्रात पडली आणि तिला वाचवणार कोण? मोठा समुद्र पोहोचायचा कोण एक्सपर्ट पोहणार असेल तर ना. आणि सगळं विचार वाचवायला पाहिजे. वाचवायला पण उडी तर कोण मारू शकत नव्हतं. ते श्रीमंत माणूस होता तो, त्याला एकदम दया आली. तो म्हणतो जो ह्या मुलीला वाचवेल त्याला 5,000 रुपये मी देतो. कोणाची हिंमत आहे? तेवढा तिथे शेख चिल्ली होता ना, शेख चिल्ली म्हणतात, त्या शेख चिल्लीने उडी मारली. समजा उडी मारला बघितलं आणि त्याला पोटा येतो, धडपड मुलीला पण पकडला आला आणि बोटीवर दुसऱ्या त्याला अरे वा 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 टाळ्या काही चांगलं काम केलं. तो म्हणतो राहू दे बाजूला, मला आधी ढकललं कोण ते सांगा. म्हणजे त्याने काय उडी मारलेली नव्हते, ढकललं. त्याला राग होता कोणी मला ढकललं तर सांगत होतो मी 5,000 टक्के. पण कोणाला आपण उपयोगी करावं वाटत नाही. आपण आपले वरून मजा बघायला जायला आवडतं. पण जर हा जो स्वामी आहे त्या स्वामीला मात्र सतत वाटेल की सर्वांचं भलं व्हावं, कारण मी सर्वत्र म्हणून सर्वांचं भलं झालं पाहिजे. आलं लक्षात? हा जो बोध आहे ना, म्हणजे जे अनंत स्वरूप मी म्हटल्यानंतर सर्वांचं भलं असलं व्हायलाच हवं, ती तिथे प्रेरणा आहे, इच्छा पण नाही. इच्छा म्हणजे कधी आपली इच्छा होती, कधी इच्छा होत नाही. आपला आवडता माणूस होते त्याला हाताचा भला व्हावा म्हणतो आपण, आवडता नसेल त्याचं भलं कसं व्हावं. पण इथे प्रेरणा काय? जो जिथे पाहाल तिथे त्याचं भलं झालं पाहिजे. कारण माझं सर्व अंग आहे, ह्या एका तत्वाची सर्व रूप आहेत. म्हणजे ही जी हे तत्व म्हटलेलं आहे, ते तत्व म्हणजे ते स्वरूप. म्हणून प्रत्येक रूपामध्ये स्वरूपच आहे. आता सिद्धांत आपण कसं मांडतो ते बघा, लक्षात घ्या. म्हणजे इतकं सूक्ष्म हा भाग आहे तो तुमच्या लक्षात आला पाहिजे की प्रत्येक देहामध्ये असलेली जाणीव फक्त देहापुरती आहे असं जे आपण समजतो ते खरं नाही. खरं काय ते स्वामी तो त्या जाणीव रूपाने बसलेला आहे आणि तो स्वामी म्हणून कार्यही करू शकतो. तसं मी काय म्हणतो, म्हणजे तिच्यापासून मी बाबा द्या होती मला काय जमणार, तसं नाहीये. तू काय तू देहापुरती समजून नाही का, पण मुळात काय आहे तो स्वामी कुठे आहे? हा स्वामी
सगळीकडे आहे. म्हणून प्रत्येक देहातून ते स्वामीच बघतोय, स्वामीच बोलतोय, स्वामीच कारण या स्वामीला सर्व आपले वाटले पाहिजे. म्हणून प्रत्येक देहातून जर हे वाटायला लागलं तर काय होईल? जगामध्ये शांती निर्माण होईल. खरा परमेश्वर कळला तर असं होईल. म्हणून महाराज खरा परमेश्वर लोकांना कळत नाही म्हणून जगामध्ये गोंधळ आहे. जगामध्ये भांडण तंत्र आहे, तुझं माझं आहे, देशमत्सर आहे. हे का? ह्या प्रत्येक जाणीवला मी कोण आहे कळत नाही म्हणजे खरा परमेश्वर कळत. कळलं? खरा परमेश्वर कळण्यासाठी हे ज्ञानाची आवश्यकता आहे. म्हणजे जर हे खोल ज्ञान जर पाहायला गेलं की मुळाकडे वळा, उपराट्या दृष्टीचे पाहणे, दृष्ट्या माझी दृष्टी म्हणून आहे, पहा त्याच्या मुळात जाणे. हा शब्द महत्वाचा. आपण कुठपर्यंत बघतो? उपराट्या दृष्टीचे पाहणे म्हणजे हा पाहणारा जी आहे ती जाणणारी शक्ती इथपर्यंत पाहतो. उपराट्या दृष्टीचे पाहणे, दृष्ट्या माझी दृष्टी म्हणून मी दृष्ट्या पाहणारा कोणीच पडतो. हा पाहणारा फक्त देहा इतका नाहीये, याच्याही मागे जो आहे तो खरा पाहणार आहे. पहा त्याच्या मुळाची जाणे, स्वस्वरूपेचे. हे वाक्याकडून आपल्याला लक्षात जात. पुढचं त्यांनी सांगितलंय, ज्यांना माहिती आहे त्यांनी बरोबर सांगितलं. पहा त्याच्या मुळाचं म्हणजे हा जो पाहणार आहे म्हणजे सतत आपल्याकडनं जाणणं चाललेलं आहे. हा जाणणारा नेमका कोण आहे? तर अनंत स्वरूप मी जो आहे तो ह्या देहातून जातो, तो ह्या देहातून कार्य होतो, तो ह्या देहातून सर्वत्र पाहतो आणि त्याचीच सर्व रूप आहे. ही सर्व त्याची म्हणजे मी पाहिलं कसं पाहिजे तर मीच सर्वत्र आहे. माझ्याशिवाय दुसरं कोणी वेगळं जगामध्ये नाहीच आहे. म्हणजे ही एकच शक्ती विविध रूपाने प्रगट आहे. हा बोध का व्यवस्थित झाला पाहिजे की आपलं पाहणं सुधारेल. ज्याला हा अनुभव यायला लागेल म्हणून हे पाहणं असं पाहता आलं पाहिजे. हे जेव्हा पाहणं पाहतात तिथे नाती गोष्टी नाही, सर्व मीच आहे. आता उजव्या हाताचं आणि डाव्या हाताचं नातं काय? डाव्या डोळ्याचं उजव्या डोळ्याचं नातं काय? पायाचं हाताचं नातं काय? एकाच अंग आहे. सर्वत्र तो मीच आहे. पाय पण मीच, हात पण मीच, डोळे पण मीच, कान पण मीच. संपूर्ण प्रत्येक आता अवयवाकडे आपण पाहायला लागलो तर हृदय पण मीच आणि फुफ्फुस सुद्धा मीच. आत पहा बाहेर पहा काय ते मीच आहे. तो मी आहे असं मी म्हणतो. ते सर्व मी कोण आहे? ते आनंद तो स्वामी. म्हणजे हे जे स्वामी म्हणून एकत्वाने पाहत आलं म्हणजे तिथे पाहणारा मग इतका शांत होऊन जातो की काही करावं की काही करू नये याच्यात अडकतच नाही. सहजपणे जीवन जगता येतं. म्हणजे ह्या भावामध्ये एकदा राहिला की खरं स्मरण जे असेल ते ह्या स्वामीच असलं पाहिजे. हा स्वामी म्हणजे अनंत स्वरूप मी प्रत्येक देहातून कार्यरत आहे जाणीव रूपात. आता परत शब्द वापरला लक्षात घ्या. प्रत्येक देहात आहे ती जाणीव रूप म्हणजे हा स्वामीची रूप आहे सगळी. आणि प्रत्येक देहातील हा मी हा अनंत स्वरूप मीच आहे. म्हणून एखादा गरीब श्रीमंत वार्धक्याला गेलेला लहान मूल प्रौढ माणूस तरुण हे सर्व कोण आहे? हे सर्व मीच आहे. ही समदृष्टी आपल्याकडे येते. म्हणजे ते समत्वाने पाहत आहे. ते समत्वाने पाहत आलं म्हणजे आपण हा जो मी हा देहाच्या पलीकडे जो स्वामी आहे ना तो कुठे आहे? देहातून जाणतोय पण आहे कुठे? विश्वाला जातो. समजलं? म्हणजे फक्त देहापुरती नाही, देहाच्या पलीकडे विश्वाला व्यापून असलेली ही शक्ती प्रत्येक देहातून कार्यरत होते. आणि प्रत्येक देहातून कार्यरत होताना तिथे ती ज्या देहा ठिकाणी ते ज्ञान प्रकट होतं तो मी स्वामी आहे तर त्याचं पाहणं सर्वत्र एकत्वाने होतं. हा बोध आपल्याला पुन्हा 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 लक्षात घ्यावा लागतो किंवा लक्षात घेतला पाहिजे. तिथे अंतर्मनाचं शुद्धीकरण. त्या बोध जर त्या बोधातून पाहायला लागलो की आपल्याला कोणी वेगळा वाटत. सर्व जे आहे ते आपणच आहोत. किंबहुना चराचर आपणची जाळ ही विश्वची माझे घर ऐसी मती ज्याची स्थिर. किंबहुना
चराचर आपण जाण. ज्ञानेश्वर मला सांगतात अर्थ खरा काय की किंवा चर आणि अचर काय आहे, मीच आहे, आपणची जाण. आणि हे जे मीच आहे ते हे मीच, ही सगळी रूप म्हणजे माझं वसतिस्थान आहे. घर म्हणजे काय, वसतिस्थान, वसना. ही सगळी रूप ही त्या अनंत स्वरूपाची प्रगट होण्यासाठी असलेली वसतिस्थान आहेत, म्हणून घर आहे. म्हणून हे विश्वची माझं घर. इथे ज्यावेळेला आपलं बुद्धी स्थिर होते, ऐशी मती ज्याची स्थिर, म्हणजे जिथे निश्चयात्मक वृत्ती आहे, अरे हे सर्वत्र एकाच स्वरूपाची रूप आहे आणि एकाच स्वरूपाची रूप आहे, म्हणजे किंबहुना मी त्यांना म्हणायचंय की वसतिस्थान याचा अर्थ काय, मी एकच सर्वत्र आहे, एकच चर आणि अचर रूपाने मीच आहे. हे मीच आहे हा बोध म्हणजे खरा आत्मज्ञान. आत्मज्ञान म्हणतात इथपर्यंत आपल्याला पोहोचायचं. तो बोध आपल्याला अंतःकरणात धरून ठेवता आला पाहिजे. त्या बोधातून पाहण्याचा प्रयत्न केला, त्या बोधातून जीवन जगता आलं पाहिजे. आणि त्या बोधातून जीवन जगताना तिथे सर्वांबद्दल आपल्याला जो आपलेपणा वाटतो, सर्वांकडे समत्वाने पाहता येतं. कोण चुकतोय बरोबर आहे तरी तिथे शांतपणे पाहता येतो. कारण काय होतं, चालता चालता मलाच तेच लागली तर कोणाला राग येणार, पायला ओरडायला पाहिजे, कचरा तुला चालता येत नाही काय, खरं होत नाही. तिथं तेच लागले ठेवत आपण अंगात दुखला असेल तर पूर्वातच बसतो ना, ओरडत बसतो, तुला दिसत नाही म्हणून. इतर वेळानं ओरडतो आपण, तुला कळत नाही का, ते कळत नाही का असं म्हणतो की. तर तो तसा प्रकार उरत नाही. इथे कसं होतं, जे पाहणं आहे ते तर ह्याला ह्या अवस्थेत ज्या तुम्ही पोहोचाल त्याची उत्तम अवस्था असाल. अभ्यास करत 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 शेवटी उत्तम सहजावस्थेपर्यंत पोहोचता आलं पाहिजे. सहज कोण आहे, स्वामीच आहे. समोर दिसणारी रूप सुद्धा मीच आहे. मग कोणाबद्दल ईर्ष्या नाही, कुठेही स्पर्धा करायची गरज नाही. लक्षात घ्या, कॉम्पिटिशन आपण आता जग कसं आहे, कॉम्पिटिशनवर चाललंय ना. कॉम्पिटिशनमुळे ताणतणाव आहे, कॉम्पिटिशनमुळे तुझं माझं आहे, कॉम्पिटिशनमुळे द्वेष मत्सर आहे, भांडण तंटे आहेत, सगळं तिथे आहे. पण ज्यावेळेला हा एकाचाच विस्तार आहे, त्यामुळे कोणी चांगला शिकतो तर चांगला मीच शिकतोय, मी आहे तिच्यामुळे तिथे त्याचा कौतुकच पाहिजे, आपलेपणच पाहिजे. म्हणजे हे आपलेपणा मी जे म्हणतो तो हे आपलेपण. आणि त्या आपलेपणातून आपल्याला विश्वाकडे पाहता आलं पाहिजे. आणि तिथे त्यावेळेला जे असतं ती शांती असते, तृप्ती असते, वैराग्य असतं, विवेक असतो, विनयशीलता येते आणि आदर, पाहण्याची दृष्टी बदलते. ही जी दृष्टी बदलायला लागली तर खऱ्या अर्थाने परमार्थ सिद्ध होतो. खरा परमार्थ इथे आला की जीवनाचा परम अर्थ म्हणजे अत्यंत पवित्र अर्थ काय की प्रत्येक व्यक्ती ही ईश्वरी शक्ती म्हणतो आपण. ती ईश्वरी शक्ती म्हणजे जर ज्ञान प्रगट झालं तर ती स्वामीच असते, वेगळा कोणी नसतो. तिथे अनंत स्वरूप म्हणून जे आहे आणि त्या देहातून कार्य असलेली त्या भावासाठी जाणीव ही एकरूप होऊन जाते. त्याला म्हणतात ज्ञानाग्नितेने मुखे जेणे जाळले कर्म अशके, तो परब्रह्मची मनुष्य वैके ओळखतो. तो परब्रह्म मनुष्य देहात असून सुद्धा ती जाणीव परब्रह्म आहे. म्हणजे तिथे ज्ञानाग्नी म्हणजे हा ज्ञानाग्नी, ती हा स्वामी आहे. या स्वामीचं हे सगळं जीवन, त्या स्वामीचं सगळं जीवन आहे, सगळं विश्व. मग या स्वामीला मृत्यू आहे का? या स्वामीला मृत्यू नाही. किती माणूस माणसं मरण बघते, आपल्याला वाटतं मरत नाही, आपण काय मरणार नाही असं वाटतं की नाही? आपल्याला वाटत नाही. आपल्याला समोर माणूस मेला तरी, म्हणून तर युधिष्ठिरने सांगितलं ना, सगळ्यात जगात आश्चर्य कोणतं, समोर माणसं मरत असलेली असून सुद्धा आपण मरणार असं आपल्याला वाटत. त्याने अनुभवातून सांगितलं तरी बहुत मरण पावलेलं होतं ना समोर, आपण मरणार असं त्याला वाटत नव्हतं. म्हणून ते त्याला आश्चर्य, मला का असं वाटत नाही, त्या अनुभवातून त्याला उत्तर दिलं. आणि परत हे सत्य आहे, कारण देहातून मृत्यू जे दिसतात तो त्या स्वामीचा मृत्यूच असतो. स्वामी अनंत रूपाने परत जन्म पण घेतलेला असतो, देह धारण पण केलं आणि देह सोडलेले पण आहेत. हे सगळे चक्र चालूच आहे सगळीकडे. म्हणून जगामध्ये जन्म मरण ज्याला आपण म्हणतो
म्हणजे देहाची धारणा आणि देहाचं विसर्ग हे एकाच अनंत स्वरूप मीच आहे. लक्षात घ्या. पण हा जो अनंत स्वरूप मी आहे त्या तत्वाची आता जी देहाच्या अपेक्षा असलेल्या जाणीवेने त्या बोधात फिरायचं आहे. त्या बोधातून पाहता आलं, त्या भावातून पाहता आलं पाहिजे. ते जेव्हा पाहायला लागेल त्यावेळेला खरा अर्थाने सोनी आता दिनू आजी अमृत पाहाल ना अमृत घेता प्रगट पै झाला, असं जे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ना, तो तिथे मी कोण आहे याची खरी ओळख झाली. ही खरी ओळख करून घ्यायची की नाही घ्यायची ते कोणी ठरवायचं? मीच ठरवायला पाहिजे ना. मग त्या देहातल्या मीने ठरवायला पाहिजे. कसं पाहायचं? मी माझ्या कुठे पाहायचं की वैश्विक होऊन पाहायचं? दोन्ही गोष्टी आहेत. वैश्विक होऊन पाहणं म्हणजे विश्व होऊन पाहणं, म्हणजे स्वामी होऊन पाहायचं की मी देहापुरती बाद झालं, मला काय माझ्या ते पाहिलं झालं, कशाला भानगडी करत होता. त्याचा राहायचं तर तुम्ही राहा. म्हणून इथे अभ्यास जो असतो तो अभ्यास अशा पद्धतीने झाला पाहिजे की व्यापक होणं महत्वाचं आहे. जितके आपण संकुचित होऊ तितके विचार संकुचित होतात, तितके विकार आपल्याला निर्माण होतात. जितके व्यापक होऊ तितके सद्गुण निर्माण होतात. सर्वांप्रती जेव्हा आपण आपलेपणाने पाहतो या बोधातून, तर तिथे सद्गुण असतात, तिथे विकार नसतात, तिथे विजय पण नसतं, तिथे सर्वांच्या भल्याचा विचार असतो. म्हणून प्रत्येक संत जे आहे त्यांना सर्वांचं भलं व्हावं आतून प्रेरणा निर्माण होते. इच्छा वगैरे नसते. पाहावं त्याचं भलं व्हावं आणि तसं त्यांच्या दृष्टीतून भलं होतं. दोन्ही गोष्टी आहेत. भलं व्हावं ही सरळ प्रेरणा आहे. म्हणून त्यांच्या कष्ट जे येतात त्यांचं भलं. हे भलं ते करतात का? ते काहीच करत नाही. ते होतं कारण तो प्रभाव आहे. एकदा त्या बोधात गेला की त्याचा तो प्रभाव सुरू होतो. मग त्या प्रभावातून सगळं जीवन त्याचं चालू होतं. तिथे कर्म जरी तो करत असला तरी त्याचा बोध काय असतं? करता कोण आहे? ईश्वर. त्याला त्यांनी ईश्वर शब्द आवडतो. पण खरा तो करता स्वामी आहे. स्वामी करता आहे. म्हणून तिथे तो अकर्ता असतो. सगळं करतो पण काहीच करत नाही. आता म्हणतात आपण त्याला म्हणतो अकर्ता. नैष्कर्म्य म्हणजे कसली अपेक्षा न ठेवता जे कर्म होतं त्याला म्हणतात नैष्कर्म्य. म्हणजे आपल्याला काहीतरी हवं आहे म्हणून आपण एकदा काम करतो ना, कार्य करतो. आता कामाला जातो, नोकरी करतो, कामधंदा कशाला? पगार मिळाला पाहिजे म्हणून. पगार नाही दिला तर कोण काम करणार? असं असतं. म्हणजे अपेक्षेतून काम करतो की नाही. पण ज्याला ही कसलीच अपेक्षा नाही पण तो कार्य करतो त्याला म्हणतात नैष्कर्म्य कर्म. मग अकर्ताही तोच असतो, नैष्कर्मही त्याच असतं. कारण त्याला दुसरं काही नको असतं. त्याला फक्त सर्व मीच आहे ह्या भावामध्ये तर सर्वांच्या भल्याचा विचार, सर्वांच्या भल्याचं चिंतन आणि त्या भल्यातून त्याचं सर्व कर्म असतं. आणि म्हणून असं हे जीवन आहे. ते जीवन अतिशय सुंदरपणे आपल्याला जगता येईल. हा जाणीवेचा जो प्रांत आपल्याला जो समजून घ्यायचा तो अशा पद्धतीने समजून की आपण ते करत कुठपर्यंत आलो होतो. देवानंतर तूच सर्वांचं भलं होत आहे. हा गेल्या वेळेला आपण अर्थ सांगत होतो. तो का असं की तिथे हा बोध पक्का झाला पाहिजे की मी म्हणणारी शक्ती जी आहे ती अनंत स्वरूप मी आहे. आणि ही अनंत स्वरूप मी ह्या प्रत्येक देहातून आहे. फक्त माझ्यातून वाचतो म्हणजे मी कोणते ग्रेट आहे असं नाही. जो साधना करतो त्याच्यातून वाचन करत नाही त्याच्याकडून तो म्हणजे म्हणून कशावर पाहिजे साधना? ते कळण्यासाठी साधना पाहिजे. साधनेशिवाय कळणार नाही. दोन्ही गोष्टी आहेत. म्हणून साधनाही हवं आणि चिंतनही, दोन्ही गोष्टी आहेत. चिंतनाशिवाय सुद्धा हे ज्ञान प्रकट होतं आणि साधनेशिवाय ते मुळत नाही. म्हणून म्हणजे अंतर्मनाचा जो पॅटर्न आहे तो सुधारला पाहिजे. लक्षात घ्या. जोपर्यंत अंतर्मनाचा पॅटर्न सुधारत नाही तोपर्यंत हा अभ्यास पुन्हा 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 करायचा. कारण अंतर्मनाचा पॅटर्न नाही सुधारत म्हणून गोंधळ आहे. सगळं कळलं शब्दाने पण आचरणात असं होतं ना आपण खरं कळतं पण तरी पण आपल्याला ते आचरण येत नाही. सर्व एकच आहे कसं काय कसलं एक आहे असा प्रश्न पडतो ना.
पण ते खरं ज्ञान हे कळलं सगळीकडे आनंदी आहे. म्हणून असं ज्याच्याकडे ज्ञान पकडतो त्याला ब्रह्मज्ञानी म्हणतो. तो आत्मज्ञानी नसतो, तो ब्रह्मज्ञानी असतो. हे ब्रह्मज्ञान म्हणजे सर्वत्र मीच आहे हे ज्ञान. त्याला सर्वत्र आणि मी देहापुरती मीच आहे म्हटलं की शक्ती आहे म्हटलं तर आत्मज्ञान म्हणता येतं त्याला. पण ते अंशतः आलं. खरं पूर्ण आत्मज्ञान कधी सर्व रूपामध्ये ही एकच जाणीव विविध रूपाने प्रगट आहे. म्हणजे हा एकाचेच सर्व सद्गुण पण आहे, त्या एकाचेच दुर्गुण पण म्हणा, एकाचेच अनंत विकार पण आहे, असं जे म्हणतो आपण तसं वापरतो. हा बोध पुन्हा पुन्हा धरता आला पाहिजे आणि त्या धरण्यातून आपल्याला जीवन जगता आलं पाहिजे. म्हणून एका दिवसाचं काम नाहीये, पण ते करत राहणं. त्यासाठी सत्संग असणं. सत्संग म्हणजे काय? आज आपण कोणाच्या संघात आहोत? कोणाच्या संघात आहोत? देहाचा संघ आहे. देह मी या भावात होतो ना. या देहाच्या ठिकाणी सत्यरूपाचा संघ म्हणजे सत्य. सत्यरूप आहे याचा संघ धरून राहायला तर तो सत्संग. मग मी देहापुरत्या म्हटलं की तो देहाचा. म्हणून सत्संग हा जो आहे तर ते हे सगळं सत्यरूप आहे. प्रत्येक रूप हे सत्यरूपाचं आहे. विश्वामध्ये कुठेही पाहिलं तरी ते सत्यरूपाचंच रूप आहे. तो कोणत्याही भाषेचा असो, जातीचा असो, पशु असो, पक्षी असो, नुसतं मानवी जगापुरती नाही राहते. मग ते सर्व प्राणी मात्रांपर्यंत सर्वत्र ही मीच आहे हा बोध. कोणताही जीव म्हटलं की तो मीच आहे आणि त्याचं भलं झालं पाहिजे, त्याचं कल्याण झालं पाहिजे, मंगलमय जीवन त्याने जगलं पाहिजे, त्या जाणीवेचा विकास झाला पाहिजे. म्हणजे माझाच विकास आहे, मी माझा विकास. म्हणून सद्गुरू इतरांना शिकवण्याचा प्रयत्न का करतात? मी सर्वत्र उपकार करत नाही म्हणजे उपकार नाही करत, पण त्या प्रत्येकाने शिकलं तर पाहिजेच ना. पण तिथे मर्यादा ठेवल्यात, काही नियम आहेत. जरी सद्गुरू सर्व शिष्याने शिकवतो ते प्रत्येकून तसं घेतो तसं नाही. प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी, प्रत्येकाचा वेगळा दृष्टिकोन वेगळा. पण तिथे श्रद्धा पाहिजे, शरणागती पाहिजे, ते काय सांगतात ते बरोबर समजून घेता आलं पाहिजे. ते नाही घेतलं तर नाही मिळत. तिथे शरणागती वगैरे म्हणायचं कारण का ते ज्ञान सद्गुरू जे सांगतात ते तसं तसं सद्गुरूला जे हवं आहे त्या पद्धतीने समजून घेता आलं पाहिजे. नेहमी लक्षात ठेवायचं की आपण एक वेगळं समजतो आणि सद्गुरू वेगळं सांगतात असंही असतं. बऱ्याच वेळेला लोक आपल्या सोयीचा अर्थ लावून राहतात आणि म्हणतात का आपल्याला सद्गुरू असं सांगितलं. तिथे सर्वात्मक भाव निर्माण होणं हे खरं म्हणजे परमार्थाचं वर्म आहे की सर्वांप्रती आपलेपणा निर्माण होणं हा खरा परमार्थ. आणि त्यासाठी हे ज्ञान प्रत्येकाला समजून घेता आलं पाहिजे आणि ते आपल्या मनामध्ये जाणीवेमध्ये मुरवता आलं पाहिजे. म्हणून आपण म्हणून जी शक्ती आहोत, ईश्वरी शक्ती आहोत किंवा जाणीव आहोत हा बोध पुन्हा पुन्हा आधी समजून घ्या. मग ही जाणीव त्या स्वामीची आहे, अनंत स्वरूपाची आहे, सद्गुरूची. तिचं अनंत स्वरूप मी स्वामी म्हणजे सद्गुरू. म्हणजे अशा पद्धतीने सद्गुरूकडे पण पाहता येतं. म्हणून सद्गुरूंना मानवी मनाने पाहण आणि दिव्य मनाने पाहणं हा मोठा फरक आहे. सद्गुरूकडे पाहतो कसे आपण? माणूस आहे, मी माणूस आहे, तो माणूस आहे, फरक आहे. असं पाहणं असंही पाहतो. पण तिथे तो स्वामीच तो तिथून बोलतोय आणि तो स्वामीचं मी अंग आहे ह्या भावात पाहिला तेव्हा तिथे मात्र तो देवभाव येतो. त्या देवभावातून सद्गुरूंना शरण जाणं हे त्या प्रत्येक शिष्याचं कर्तव्य असतं. त्या पद्धतीने त्याने पाहत आलो. हा बोध आहे. म्हणून जाणीव म्हणता म्हणता आपण कुठपर्यंत आलेलो ते लक्षात घ्या. देहाची जाणीव आणि वैश्विक जाणीवपर्यंत पोहोचली. विश्वाला व्यापून असलेली ही जाणीव. म्हणून पुन्हा पुन्हा चिंतन करायचं की जाणीव नेमकी कोणाची? मी सद्गुरूंचा असा आपण बोध देतो ना. मी म्हणणारी जाणीव ही अनंत स्वरूपाची जाणीव.
कोणताही बोध अनंत स्वरूप आणि सद्गुरू वेगळे नाही. तिथे तो बोध पक्का झाला पाहिजे आणि तिथे मग शरणागती. त्या शरणागतीतून आपला प्रत्येकाचा विकास होत जातो. या जाणीवेचा विकास होत जातो. अभ्यास, चिंतन, त्या भावातून पाठ, सगळ्या गोष्टी आपल्याकडे झाल्या पाहिजे. म्हणून इथे अनेक आपल्या ठिकाणी असलेल्या कल्पना आपल्या आडतील, संस्कार असतात ते आडतात. म्हणजे इथं पोचत का नाही आपण? आपल्या ठिकाणी संस्कार आहेत, काही काही वेगवेगळ्या कल्पना आहेत. त्या कल्पनेत अडकलो तर त्या संस्कार अडकलो तर ह्या ज्ञानाकडे जा. म्हणून हे सगळं बाजूला करायचं असतं आणि सद्गुरू म्हणतात त्याप्रमाणे अनुभवण्याचा प्रयत्न करावा लागतो. तेव्हा कुठेतरी त्याचा अनुभव यायला लागेल, कळायला लागेल. मग थोडा वेळ चिंतन करून बसा आणि हे अनंत स्वरूपच ह्या देहातून कार्यरत आहे, या देहातून पाहत आहे. या पाहण्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा असतो. प्रत्यक्ष अनुभव म्हणजे साधना म्हणतात. दिव्य साधना म्हणजे काय? त्या भावातून पाहण्याचा अभ्यास करता आला पाहिजे. हळूहळू तो आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. आता इथे सांगूया. जय सद्गुरु, जय गुरु. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड मुखात सुंदर सद्गुरुनाथ